श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला बेसनचं पिठलं कसं बनवतात ते दाखवणार आहे. चला तर मग. हे 3 मिरचे घेतले हिरवे बेसनमध्ये घालायला. कढीपत्ता, लसणीच्या पाकळ्या 4-5. आता हे बेसन घेते मी. ह्याच्यामध्ये 2 पेले पाणी घालून बेसन पातळ करायचं. 2 पेले. आता गॅसवर कढई ठेवते. चार 5 चमचे तेल घालते. हिंग अर्धा चमचा. मोहरी अर्धा चमचा. लसूण जरा ठेचून घ्यायची. कढीपत्ता थोडा बारीक करून घ्यायचा. थोडीशी साखर चवीपुरती. आता मिरच्या घालायच्या. थोडीशी हळद. आता हे बेसन ओतलं. ते ढवळून घ्यायचं आहे. अजून थोडं पाणी ओतलं 1 पेला. अजून थोडं 1 पेला पाणी ओतलं. जेवढं आपल्याला पातळ पाहिजे तेवढं करायचं. आता चवीपुरतं मीठ. पिठलं तयार होतं आहे. आता ढवळते. ढवळत राहायचं कढी येईपर्यंत. आता बघा कड आलाय. गॅस बारीक केलाय. तर 2 मिनिटासाठी झाकणी ठेवते. आता पिठलं तयार. बघा. नेहमी आपल्याला डाळ खाऊन कंटाळा येत असेल ना, म्हणून झटपट बनवून हे आपण खाऊ शकतो. चला आता नेहमीप्रमाणे मी देवाला दाखवून घेते. धन्यवाद.